भावाशी मॅट्रिक मध्ये एका झटक्यात पास होणारा वाडीतलो पहिलो विद्यार्थी असाय मी. आज सत्कार असा माझो. आता एका झटक्यात सरकारी नोकरी गावतली. हा दादा, आपल्या एरियातलो मी पहिलो विद्यार्थी असाय ज्याका फर्स्ट क्लास मिळालो. आता मी सायन्स घेतलंय, सायंटिस्ट होतलंय. दादांनो तसे तर माका 78% गावले आहेत, पण बेस्ट ऑफ 5 मुळे 80% झाले आहेत. मार्कांचं कौतुक कोणाक सांगतस? आमच्या वेळेस जे पेपर होते ना ते खरे पेपर. आजकाल पोरांका मार्क वाटत. चल दादा, मला माहिती किती टक्के मिळाले? ए गप बसतो का? लॉकडाऊन बॅच. चल गाइस, फायनली आय गॉट 100%. डू लाईक, कमेंट अँड शेअर. गाइस, आता आम्ही 100%च्याही पलीकडे गेलो आहोत. आता आमचे पेपर आमचे शिक्षक तपासत नाही, आमचे पेपर आम्ही स्वतःच तपासतो. आणि आम्हाला कळालंय, वी आर बियॉन्ड परफेक्शन. सरंगे,